आपण तिसरा धडा शिकणार आहोत. राग जाधव यांचा हा तिसरा धडा. कवी, समीक्षक, ललित लेखक, साहित्य, जाण आणि बहुआयामी समीक्षा वृत्ती यांतून त्यांची समीक्षा विकसित झाली. व्यापक वाङ्मय दृष्टिकोन आणि चिंतात्मक ही त्यांच्या समीक्षेची वैशिष्ट्ये आहेत. त्यांच्या समीक्षेविषयी लेखनाची 30हून अधिक पुस्तके आहेत. त्यांचे साहित्य सामाजिक संदर्भ, आनंदाचे डोहन, निळी पहाट, आधुनिक मराठी कवित्रींची कविता, साठोत्तरी मराठी कविता व कवी, आगळी वेगळी नाटकं ही समीक्षा पुस्तके, मावळतीच्या कविता हे कविता संग्रह इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. 1970 ते 1990 या काळात ते विश्वकोशाच्या संपादनात सहभागी होते. शालीभोवती असलेल्या लेखकाच्या आठवणी या पाठातून व्यक्त झालेल्या आहेत. शाल ही प्रतिकात्मक आहे. शालीमुळे येणारे शालीनतेचे संदर्भ अंतर्मुख करणारे आहे. पाठातील औदार्याचे उदाहरण हे माणसाची संवेदनशीलता जपणारे आहेत. वस्तूच्या संदर्भातील आठवणी मोल महत्त्वे असतात. कोणत्याही निर्जीव वस्तूशी निगडीत असलेले संदर्भ मानवी भावनेला तरळ ठेवतात. वस्तूशी निगडीत कोणतीही आठवण असो अथवा प्रसंग त्याचे मानवी संदर्भात सर्वार्थाने महत्त्व ठरते. राग जाधव यांनी ही लिहिलेली शाल. एकदा मी पु ल देशपांडे यांच्याकडे काही निमित्ताने गेलो होतो. काम झाल्यावर मी निघेन या बेतात होतो. तेवढ्यात सुनीताबाई मला थांबवले व विचारले, तुम्हाला शाल दिली तर चालेल का? मी एका पायावर हो म्हटले. पु ल व सुनीताबाई यांनी मला शाल द्यावी हा मला मोठा गौरव वाटला. ती शाल मी माझ्या खोलीतल्या सुटकेसमध्ये ठेवून दिली. वापरली मात्र कधीच नाही. पुढे वाईला विश्वकोशाच्या अध्यक्ष म्हणून मी गेलो. तिथे नदीकाठच्या प्राज्ञा पाठशालेत खोलीत मी राहत असे. खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या चिंचोळ्या वहावर होत्या. थंडीच्या दिवसात एक बाई माझ्या खिडकीखाली घाटाच्या छोट्या तटावर तिचे छोटे मूल एका टोपलीत ठेवून मासे पकडण्याच्या उद्योगात होती. तिचे बाळ कडाक्याच्या थंडीत कुडकुडीत होते. पण आई तिकडे बघत नव्हती. मला मात्र राहवले नाही. ती सुटकेसमधील पुलकीत शाल काढली. 5-50 रुपयांच्या नोटा काढल्या व बाईला हाक मारली. खिडकीतून ते सर्व खाली दिले आणि म्हटले, त्या बाळाला आधी शालीत गुंडाळा आणि मग मासे मारत बैस. या घटनेवरून पुलकीत शालीच्या उभेपेक्षा अधिक होती. कविवर्य नारायण सूर्य खूप सभा संमेलन गाजवत. पुढे ते साहित्य संमेलनाचे अध्यक्षही झाले. परिणामतः त्यांच्या कार्यक्रमात अहोरात्र भरती असे. प्रत्येक कार्यक्रमातील सन्मानांची शाल आणि श्रीफळ त्यांना मिळत राहील. एकदा ते मला म्हणाले, या शाली घेऊन मी आता शालीन बनू लागलो आहे. त्यांच्या बोलण्यातील उपरोधिक खोच माझ्या नव्हते, तर कोणाचेही सहजपणे लक्षात येणारी होती. शाल व शालीनता याचा संबंध काय? खरे तर खुरी शालीनता शालीविनाच शोभते. सूर्व मुळातच शालीच्या वर्षाखाली एका शालीनता कधी हरवली नाही, कधी क्षीणही झाली नाही. मी कविवार्यांना म्हटले, शालीमुळे शालीनता येत असेल तर मी कर्जबाजारी होईल, भिकेला लागेन. पण शेकडो शाली खरेदी करून सर्वांना एक शाल लगेच नेऊन देईन. यावर तो शालीन कवी मनापासून हसला. शालीमुळे शालीनता येते की जाते या प्रश्नाचे माझे उत्तर जाते असेच आहे. सन्मान करण्याच्या रूपाने आपण खरे तर एक शालीन जग गमावून बसण्याचा धोका मोठा आहे. मी 2004 साली मराठी साहित्य संमेलन बिनविरोधी अध्यक्ष झालो.
तत्कालीन 1-2 वर्षावर माझ्या शालींचा वर्षाव झाला. तेवढ्यात शाली जमत गेल्या की माझ्या 8 बाय 6च्या खोलीत त्यांना ठेवणे शक्य नव्हते. मग मी सगळ्या शाली गाठोडे बांधून ते नीटवरती मित्राडे ठेव व त्याला शाली वापरण्याचे वगैरे त्याला सर्वाधिकार दिले. बिचारा अतिप्रामाणिक. त्याच्या छोट्या खोलीत त्याने ते सांभाळले. हळूहळू मी सगळ्या शाली वाटून टाकल्या गरीब श्रीमंतांना. याचं सुमारास मी शनिवारी पेठेतील ओंकारेश्वर मंदिरात पुलावर बहुद्या रोजी संध्याकाळी जात असे. तेथील कट्ट्यावर बसणे मला आवडे. एके दिवशी काय घडले की कडक थंडी दिवसात एक म्हातारा अशक्त भिकेशी कट्ट्याला लागून चिरगूट टाकून व पांघरून कुडकुडत बसला होता. मी पाहिले. दुसऱ्या दिवशी मी 2 शाली घेऊन ओंकारेश्वर कट्ट्यावर आलो. तो म्हातारा होताच. त्याला 2 शाली दिल्या. त्याने थरथरत्या हातांनी मला नमस्कार केला. पुढे 4-5 दिवसांनी मला काही कामामुळे संध्याकाळी ओंकारेश्वरला जाण्यास उसंत लाभली नाही. त्यानंतर मी नेहमीप्रमाणे ये जा करत राहिलो. मग एकदा त्या भिकारी वृद्धाशी आठवण आली. तो नेहमीच्या ठिकाणी नव्हताच. तेथील पुलावर चक्कर मारावी म्हणून मी उठलो व पुलावरून चालू लागलो. पुलाच्या जवळपास मध्यावर तो भिकारी म्हातारा दिसला. मी लगबगीने त्याच्याकडे गेलो. पाहतो तो काय तीच चिरगुटे अंगाखाली व अंगावर, तेच करगुडे दिवाने. मी म्हटले, बाबा तुम्ही मला ओळखले का? त्याने नकारार्थी मान हलवली. मग मी म्हटले, बाबा 5-6 दिवसांपूर्वी मी तुम्हाला 2 शाली दिल्या होत्या, आठवते? यावर म्हातारा खुलला व पुन्हा हात जोडून म्हणाला, हे भल्या माणसा, तू लय मोठा आहेस. म्यानी शाली दिल्या, पण बाबा म्या भिकारी, शाली कशा शोभतील? त्या शोभेपेक्षा पोटाची आग लय वाटली. मी शाली ऐकल्या व 2-3 दिवस पोट भरून जेवून घेतले. बाबा, आमचे हे असले बिकट जिन्न, तुझं लय उपकार होतंय बाबा. शाली शोभा आणि ऊब व पोटाची आग आणि अन्नाची ऊब. भुकलेल्या अन्न द्यावे, तहानलेला पाणी द्यावे, हेही जमले नाही तर अभंगांना सन्मानाची शाल तरी द्यावेत. अतिशय सुंदर असा पाठ आहे. हा पाठ राग जाधव यांनी लिहिलेला आहे. नमस्कार. Thank you.